नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकणी या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आज आम्ही धारखाली जाणार आहोत फेरफटका मारायला। सोमनी मीच आहे, आम्ही जात आहोत। सोमची आईस मी बाबासाहेब वाटतं पुढं। तो चला आपण जाऊया। तर मित्रांनो, हा बघा सोम तर धारखाली जात आहोत। सोमचं काय काय आहे बघून पण येऊ। बघतला अशी वगैरे कारली कारली बोलताय काय इथे गेले आंब काढायला। काकडी चोराय आलेली तेव्हाची कोणी आम्ही काकड्या नाही चोरत। गुंजावल्यावर गुंजावलं खातात बघा मित्रांनो। बाबास आहेत ना पुढे, मग बाबास घेतील। काकड्या आहेत मग आता कधी काकड्यांचं ते तागणं असतील रे सुकलेले असा बोलताय पुढे। खालनं रे मलगटवला रस्ता आहे करून चालून चालून कशाला वरनं रस्ता कुठं आहे? उत्तरबोडीला कशाला डायरेक्ट किरव्याने जाऊ पोहता येते का? मग काय मित्रांनो, आमच्या अगोदर ही पहिली जमीन लागते गोठवले आईची। काजू मापात काजूच्या मधनं चालायला लागते। ही शुभमदाची चप्पल मागच्या वेळी ठेवलेली हे अशी आहे ना, 80,000 के शूज। पण तू घालत नाही ना आता, काय करणार? अजून एक गेट ना, भरपूर आहे वाटतं जमीन। कुठली? पाकिस्तानची तिकडं, इंडिया तिकडं। खाली आहे तिकडात। पुढे तू ही आवाज इथं आला खाली। पप्पाच नाक मारलीस तू? आईला मारली मग आई काय करतायस? काय म्हणजे येतच होत काय रे? ही वांग्याचं झाड आणि तिथं मग पाणी घालायचा। घालून गेलीस ना, बस झाला। रस्ता तरी कर, तर काय कितकुश रस्त्यात नाही तर वडवड हे फाटवड। वादलाच माफ पडली। नाही काय तुम्ही त्याला बोलतात तू आले काय रे म्हणतात? मला काय माहित असेल। अलबी घे भाजी कराय तर विचार होता नाही काय शूटिंग काढतोस का काय? तर मित्रांनो, हा काय आहे? तुमच्याकडे काय म्हणतात तो बघा, सांगा आम्हाला कमेंट करून। आम्हाला नाही माहित काय आहे बोलतो अलबी आहे। अलबीला काय इंग्लिश मध्ये म्हणतात? इंग्लिश कुणाला येतं? नाही, कोण इंग्लिश म्हणजे बघत असतील मराठी। मशरूम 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 नाही बोलत, इंग्लिश मध्ये काय तो दुसराच बोलतात। मशरूम आहे।
अगं मशरूम. ही वांगीची झाडा कुठे होती? हा आपल्या इथं भोमारे इकडं जाणार होता. जाणार आहे तिकडे. तर मित्रांनो सोमचं काजू बघा किती आहेत. हा कशाला लावलेला आहे बघ, कोण पडलाय का यात? आतून भोगदा आहे. कोण नाही आतमध्ये. मला हा वरचा पाहिजे. तर मित्रांनो हा बघा तो कलम एक व्हिडिओत आहे. एकच आहे काय रे कलम? कंत्रस नाही रुको बघू आंब नाही आहेत. माहितीये. तुझ्याकडे ये. असा वरतून. उडव तू. नाही लय लांब गेला रे. आयुष कुठं आहे? रिटर्न येईल. नाही अटला अडला अडला. काढलीस. हा डांका नेऊ काय घरात? बाबू हा बोल. आपल्या खाल्याशी उभा करून ठेव. खाल्याशी उभा करू. चालेल. शुभम तो तू घे ना जरा. तुला शूटिंग करायचा. नाही घरात जाता तिथून निघणार आहोत. तर मित्रांनो बघा डानका नेता सोमच्या डायरेक्ट घरात टाकता. त्याला हा एक डानका नाही उचलत. ए माझ्या उचला तू घेतलायस बघ एवढा. आई बोलली तो घे आणि तू हार घे. बघा जरा केवढा बघ घेतला, जरासा घेतलायस.